नमस्कार, मी श्रद्धा टपाल। टिटवाळा न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत। चला पाहूया त्याच्या काही ठळक घडामोडी। टिटवाळा न्यूजला वर्धापन दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा। शुभेच्छुक प्रकाश सीताराम पवार, मुरबाड तालुका शेतकरी सहसंघ लिमिटेड मुरबाड, जनसेवा सेवक अधिकारी पतपेढी मर्यादित मुरबाड, मुरबाड तालुका कुणबी समाजोन्नती मंडळ। चिमुकलेचं अपहरण प्रकरणी 3 महिने उलटले, तपास यंत्रणा हतबल। मुरबाड शहरातील सोनारपाडा परिसरातील रिया नावाची 5 वर्षांची चिमुकली 14 जून 2020 पासून घराजवळ खेळत असताना बेपत्ता झाली। तिचं नेमकं काय झालं, ती कुठे असेल, तिचं काही बरं वाईट झालं नाही ना, अशा अनेक प्रश्न गेल्या 3 महिन्यांपासून मुरबाडकरांना भेडसावत आहे। तर मुरबाड पोलीस यंत्रणा याही तिचा शोध घेताना हतबल झाले असून यामुळे पोलिसांपुढे कोरोना काळात मोठे आव्हान निर्माण झाले आहे। मुरबाड पोलीस ठाण्यात रियाचं अपहरण झाल्याबाबत भारतीय दंड संहिता 1860 अन्वये कलम 363 नुसार अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला। यानंतर रिया राहत असलेला सोनारपाडा परिसर पिंजून काढत शहर परिसरातील तलाव, गटार, नाले, नदी, किनारे, मुरबाड औद्योगिक परिसर पिंजून काढले। मात्र 3 महिने उलटूनही रियाचा शोध लागत नसल्याने रियाचं नेमकं काय झालं हा प्रश्न गूढ कायम आहे। याबाबत मुरबाड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोराटे यांनी या घटनेने जरी आव्हान निर्माण केले असले तरी काही काळ मुरबाड पोलीस व कर्मचारी कोरोनाच्या विळख्यात सापडला होता, मात्र याचा उकल लवकरच होईल अशी आशा व्यक्त केली। मात्र रियाचं नेमकं काय झालं हा प्रश्न अजूनही अधांतरित असून रियाचं कुटुंब पोलीस यंत्रणेवर विश्वास ठेवून रियाची वाट पाहत आहे। टिटवाळा न्यूजसाठी पत्रकार राजेश भांगे मुरबाड यांच्यासह व्हिडिओ अटल क्षितिज टपाल। तर ह्या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी। पुन्हा भेटूया याच ठिकाणी। धन्यवाद।